ನಮಸ್ಕಾರ. ಹಾವ ಚೆನ್ನೈ दुखनो अडिगे मायाराव. आता एप्रिल 3 तारीख दुखनो 9 तारीख ताई विश्व कोंकणी दिवस आचरण करता असच. तंतु भाग घेवच खातीर जावन हांव चंद एक लायक कोंकणी पद श्री अनंत भटमामान बरयलेले भारी चंद अर्थ आणि त्या जीवनाक लायक उपयोग जावन आशिल्ले. आम्ही कशी जीवन आमगे सार्थक करूं म्हणून त्या ह्या पदान तू आमकां समजता आनी सांगिल्लें आसा. हे प्रोग्रामा आमगेले आमचेगेले चॅनल देखून प्रस्तुत करच्याक अवकाश करून दिलेले श्री सुरेश मल्ली मामाक हांव धन्यवाद सांगता. हे आयकले सगळ्यांक मेगेल धन्यवाद. आणि अशींच लायक मस्त कार्यक्रम करून आमगे समाज बरे जाव म्हणून हांव देवाल्या मागून घेता. भजन तू करता की ना, भजन तू करता की ना, जीवन व्यर्थ है भजन विना, जीवन व्यर्थ है भजन विना. देवाले भजन तो करता की ना, देवाले भजन तो करता की ना, जीवन व्यर्थ है भजन विना, भजन विना, भजन विना. बाल्यकालो खेळांतू गेल्लो, यौवनान तुका विषयांतू घाल्लो, मंतरपणांतू चिंता येता, मंतरपणांतू चिंता येता. अंत्यारी भजन ते कोणाक येता, भजन तो करता की ना, भजन तो करता की ना. दुर्लभ मिलते हैं मानव जीवन, दुर्लभ मिलते हैं मानव जीवन, सुलभ संसारांतू बुडता है माना, सुलभ संसारांतू बुडता है माना. म्हणता अनंतो जग हे नश्वर, म्हणता अनंतो जग हे नश्वर, जाण जाणू करी भजन निरंतर. भजन तो करता की ना, भजन तो करता की ना, जीवन व्यर्थ है भजन विना, जीवन व्यर्थ है भजन विना. देवाले भजन तो करता की ना, देवाले भजन तो करता की ना, जीवन व्यर्थ है, जीवन व्यर्थ है, जीवन व्यर्थ है भजन विना, भजन विना, भजन विना, भजन विना, भजन विना, भजन विना.